31 डिसेंबर आहे आणि आता स्पेशल काय बनवायचं तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये हे चिकन करू शकता. थोडीशी वेगळी पद्धत आहे केलेली. तर हे चिकन मी कसं केलं आहे ना, त्यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर मी अर्धा किलो चिकन घेतले, त्याचे छोटे-छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता काय चिकन स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण एक पॅन घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं आहे आणि तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चिकन घालून आपल्याला व्यवस्थित हे चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, चिकन आता मी व्यवस्थित 5-10 मिनिटं असं परतून घेणार आहे. तर आता 5 मिनिटं मी परतून घेतलंय. ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घातले, हळद घालायची आणि एकदा परत मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून घेतले. ह्यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामुळे चिकन लवकर शिजलं पण जातं आणि खूप छान लागतं. जरा वेगळी पद्धत आहे चिकनची. तर असं थोडंसं फ्राय करून ना, मग चिकनची ग्रेव्ही करायची. खूप छान लागते. झालेलं आहे चिकन मी काढून घेतले आता. आता मी एक कढई घेतली, गॅसवर ठेवली, त्यामध्ये तेल घातले. तेल गरम करून घेतलं. तेजपत्ता घालायचा आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही खडे मसालेसुद्धा वापरू शकता. पण मी फक्त तेजपत्ता घातला आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे. कांदा आपल्याला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून. व्यवस्थित परतून झाले. ह्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला ही आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची. परतून घेतलेली. आता आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. जराशी वाफ काढायची म्हणजे टोमॅटो व्यवस्थित चांगला शिजला जातो. टोमॅटो पण चांगला शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. ते लाल तिखट घातले, धने पावडर घातलेली आहे आणि हे आहे चिकन एव्हरेस्टचा मसाला घातला 1 चमचावर आणि 1 चमचावर मालवणी मसाला घातला आहे. हिरवी मिरची घातलेली आहे, तिखट आहे. त्यामुळे मसाल्याचा जास्त मी वापर केलेला नाही, थोडाच मसाला घातला आहे. आता यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घालणार आहे. तर मी खोबरं आणि कांदा भाजून घेतला होता आणि त्याचं मी वाटण घातलं आहे. तर मी थोडंसं 1 वाटीभर मी वाटण घातलेलं आहे. वाटण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतून घेतलं, ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता मला ही ग्रेव्ही किती पातळ पाहिजे किंवा किती आपल्याला सुकी म्हणजे तुम्हाला जर सुकं करायचं असेल, तर तुम्ही पाण्याचा वापर कमी करायचा आहे. कारण चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. ही जी आता ही ग्रेव्ही करते म्हणजे भाताबरोबर पण खायला भेटेल असं करणार आहे. तर ह्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. चव बघितली मीठ कमी होतं. आता आपल्याला चिकन घालायचं, फ्राय केलेलं चिकन. व्यवस्थित ही ग्रेव्ही एकदम मिक्स करून घ्यायची. ग्रेव्ही मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा. आता थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे, कारण चिकन शिजलेलं आहे. ते पण 5 मिनिटं आपल्याला ह्याला उकळी काढायची आहे, कारण खोबऱ्याचं वाटण वगैरे, मसाले वगैरे सगळे त्या चिकनला व्यवस्थित लागले पाहिजे. झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटं मी वाफ काढून घेते. 5 मिनिटं झालेले. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. तयार आहे फ्राय चिकन ग्रेव्ही. मस्त अशी करून पहा. 31st मस्त असा चांगला मेनू आहे. थोडी वेगळी पद्धत आहे. करून पहा आणि रेडी आहे चिकन. चपाती, भाकरी, पराठा कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. एक नंबर रेसिपी आहे आणि चवीला अप्रतिम आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. चिकन मॅरिनेट वगैरे करायची काही गरज नाही. अशा पद्धतीत एकदा करून पहा. आवडलं तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.